विधान. अच्छा, कसं वाटलं तुम्हाला? ओव्हरऑल चांगलं वाटलं खूपच. म्हणजे पहिले स्टार्टिंगला वाटलेलं की तो म्हणजे बोलत नव्हता वगैरे, बट जेव्हा जॉईन झाला तेव्हा जी व्होकॅब्युलरी वाढली, लगेच जो डेली वर्डचे वर्ड होतेच तो स्टार्ट झाला बोलायला. तेव्हा मला बघून जरा बरं वाटलं, कारण स्टार्टिंगला वाटायचं की हा लवकर बोलेल की नाही, बट स्कूलमध्ये मे बी बाकीच्या मुलांना बघून पुन्हा टीचरकडून ज्या ॲक्टिव्हिटीज करून घेतल्या जातात, वर्ड बऱ्याचदा सांगितले जातात, ते ऐकून ते आम्हाला कळलं की हां बोलायला लागलं. कॉन्फिडन्सही खूप वाढला आहे त्याचा. आणि ॲक्टिव्हिटीजमध्ये म्हणा, इव्हेंट्समुळे पार्टिसिपेशन्समुळे त्याला बराच कॉन्फिडन्स आला आहे आणि त्याची हिकअपजी वाढली आहे आणि बोलतो पण तो छान आता. तर आता आम्हाला तेवढंच हवं त्याचं ते बोलायला हवं आता. तर तो आता छान बोलतो आणि ती भीती होती मनामध्ये की तो बोलतो की नाही. आणि कमी वयात घातलं स्कूलला तर सगळ्यांचं एक ऑब्जेक्शन असतं की एवढ्या कमी वयात का तर मला वाटतं की याच्यामध्ये पण त्याला छान शिकायला मिळालं, एन्जॉय करतो तो स्कूल आणि आता म्हणतो मला स्कूलला जायचं आहे. जर तुम्हाला एक स्पेशालिटी सांगायला सांगितली स्कूलची तर तुम्ही काय सांगाल? टीचर लोकांचं खूप डिटेल लक्ष असतं स्टुडंट्समध्ये, प्रत्येकाचा प्रोग्रेस माहीत असतो. आम्हाला बऱ्याचदा फीडबॅक भेटतो की तो ड्रॉईंगमध्ये चांगला आहे, तुम्ही ते घरी पण प्रॅक्टिस करून घेत जा, किंवा त्याचं म्हणजे लिसनिंगमध्ये कधी बऱ्याचदा कंप्लेंट्स पण असतात, म्हणजे ते पण लक्ष असतं की हां म्हणजे बऱ्याचदा लक्ष नसतं त्याचं, तर आम्ही पण ट्राय करतो त्याचं लक्ष, म्हणजे त्याला आय टू आय कॉन्टॅक्ट ठेवून तुम्ही घरी पण ट्राय करा, हे फीडबॅक पण असतं. आणि तो मॅनर्सही शिकतो आहे हळूहळू. सांगायचं झालं तर आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळेस स्कूलमधून आल्यानंतर दूरदर्शन चॅनल फक्त रविवारी डिझनी वर्ल्ड नावाचे कार्यक्रम लागला. त्यामध्ये फन पण होता, एज्युकेशन पण होतं आणि ओव्हरऑल ते बघूनच आम्ही मोठं झालो. ज्यावेळेस ॲडमिशन घ्यायला आलो नावानेच जिंकलं होतं ॲक्च्युली. डिझनी इंटरनॅशनल स्कूल म्हणजे तिथे शिकवलंही जातं, तेवढीच मजाही केली जाते. ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी फायदा होतो. पॅरेंट्स येतात की मी फीडबॅक घेतो की तुम्हाला जी माहिती दिली गेली, तुम्हाला जे प्रेझेंटेशन दिलं किंवा तुम्हाला शाळा दाखवण्यात आली, तर ते तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला पूर्ण माहिती मिळाली का? हो, बेसिकली जी रिक्वायरमेंट्स होती आमची त्याच्याशी तर पूर्ण म्हणजे तिथं पूर्ण रिक्वायरमेंट मॅच झालेत आमच्या. असं काही नाही की जे टायमिंग्स बोला किंवा स्कूलचं स्टँडर्ड्स ते तर जे आम्हाला जसं पाहिजे तसं तर आहे आणि घरापासून जवळ पण आहे. बाकी म्हणजे व्यवस्थित होतं सगळं. आम्ही रूम्स पाहिल्या, व्यवस्थित होतं सगळं. ही शाळा आपण चूज करायचं असं का वाटलं? म्हणजे जशा माझ्या रिक्वायरमेंट होत्या ना, हायजीन, मोकळं वातावरण, सेफ्टी आणि मेन म्हणजे खाण्यापिण्याच्या वेळा आणि क्लासरूम आणि एक रिस्पॉन्सिबिलिटी असते आपण जेव्हा एखाद्या शाळेत आपला मुलगा ठेवतो, या सगळ्या गोष्टी आमच्या अपेक्षा पूर्ण करतील असं वाटलं मला. ऐसी रंगों भरी अपनी दुनिया है क्यों, सोचो तो सोचो ना, प्यार से चुन के इन रंगों को किसी ने सजाया, ये संसार है जो इतनी. भावसार सर आणि मॅम यांनी आपला अमूल्य वेळ आपल्याला देऊन त्यांना जाज्वल्य न्यूज तर्फे धन्यवाद आणि त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.